गुड मॉर्निंग फ्रेंड्स, वेलकम वन्स अगेन. आपण बघतो टॉपिक ॲटॉमिक स्ट्रक्चर, ॲटम्स, मॉलिक्युल्स अँड न्यूक्लिया किंवा स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स अँड न्यूक्लिया. ओके, सो आपण कालपर्यंत मॅक्सिमम जी रिक्वायर्ड थेरी आहे किंवा काही एक्सप्रेशन पॉईंट ऑफ व्ह्यू आहे ते कवर केलेलं आहे. मी तुम्हाला याचं समराईज करा असंही म्हटलेलं होतं. बुकमधले काही न्यूमेरिकल्स आपण थोडे डिफिकल्ट लेवलचे होते ते आपण डिस्कस केलेले आहेत. आज आपण आत्तापर्यंत या टॉपिकवरती MHTCETला विचारलेले क्वेश्चन्स त्याचं डिस्कशन करणार आहोत. सो आत्तापर्यंतचे जेवढे क्वेश्चन्स आहेत तेवढे मॅक्सिमम क्वेश्चन्स मी इथं आजच्या लेक्चरमध्ये घेतलेले आहेत आणि त्याचं डिस्कशन तुम्हाला करणार आहे. सो तुम्हाला एक सगळे CETचे क्वेश्चन झाल्यानंतर एक अंदाज येईल की मॅक्सिमम कुठल्या पॉईंट्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की बोर्स पॉस्ट्युलेट्स आणि हायड्रोजन स्पेक्ट्रम हे दोन अत्यंत महत्त्वाचे पॉईंट आणि त्याच्याबरोबर मग रेडिओ ॲक्टिव्हिटी. मग ह्या तीनच पॉईंटवरती मॅक्सिमम क्वेश्चन्स हे विचारले जातात. बाकी मग डी ब्रॉग्ली हायपोथेसिस हे सगळं त्याला रिलेटेड आहे किंवा ॲटम रिलेटेड एखादा क्वेश्चन असेल, न्यूक्लियस रिलेटेड एखादा क्वेश्चन असेल. पण इम्पॉर्टंट जर आपण टॉपिक बघितले याच्यामधले तर ते तीन आहेत. एक बोर्स पॉस्ट्युलेट, एक हायड्रोजन स्पेक्ट्रम आणि एक रेडिओ ॲक्टिव्हिटी. मग त्याच्यामध्ये तो डीके लॉ असेल किंवा हाफ लाईफ पिरियड असेल त्याच्यावर सुद्धा बरेचसे न्यूमेरिकल्स ही येत असतात. सो ह्या तिन्ही टॉपिकवरती जास्तीत जास्त क्वेश्चन्स यामधले विचारले जातात. त्यामुळे तुम्हाला या तिन्ही टॉपिकचा इन डिटेल स्टडी हा डेफिनेटली करावाच लागेल. आणि याही एक्झामला मी अगदी खात्रीशीर सांगेन की ह्या तीन टॉपिकवरती, त्यात पण हायड्रोजन स्पेक्ट्रमवरती जास्तीत जास्त क्वेश्चन हा विचारला जाईल. त्यामुळे हायड्रोजन स्पेक्ट्रम हे व्यवस्थित करा. त्या 5 सिरीज, तो फॉर्म्युला, रेडियस, व्हेलॉसिटी, लिनियर मोमेंटम, अँग्युलर मोमेंटम किंवा डी ब्रॉग्ली हायपोथेसिस काय असतं किंवा बोरचे 3 पॉस्ट्युलेट्स आहेत त्यांचे फॉर्म्युलायझेशन कसं आहे, त्यांचं एकमेकांशी रिलेशन कसं आहे, हा सगळा एकंदरीत स्टडी तुम्हाला त्याच्यामध्ये करावा लागेल. ओके, सो आपण सुरू करूया. मी क्वेश्चन तुम्हाला डिस्प्ले करेन, हवं तर तुम्ही तो क्वेश्चन पहिल्यांदा लिहून घ्या. मी इथं आन्सर लिहीन आणि मग ते समजून सांगितल्यानंतर तुम्ही ते आन्सर तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. व्यवस्थित क्वेश्चन आन्सर करा आणि हे पुन्हा ट्राय करा, प्रॅक्टिस करा आणि याच्या रिलेटेड मग काही क्वेश्चन्स अजून सोडवले तरी चालू शकतात. पण ही जेवढी क्वेश्चन्स आहेत त्याचं कॉन्सन्ट्रेशन करून अभ्यास करा आणि ते अंडरस्टँड करा की प्रत्येक वेळेला ते कसं सॉल्व करायचं, असंच का लिहिलेलं आहे, याचा आन्सर असंच का लिहिलं आहे, याचा थोडासा विचार करून ते तुम्ही सॉल्व करू शकता. ओके, सो गिव्ह अ क्वेश्चन आपण. सो फर्स्ट क्वेश्चन इज about Balmer series. Okay, so Balmer series lie in which spectrum? Balmer series ही कुठल्या स्पेक्ट्रम मध्ये आहे असा क्वेश्चन आहे. बाल्मर सेरीज लाईज इन विच स्पेक्ट्रम. आपण बघितलं होतं की लेमन, बाल्मर, पाशन, ब्रॅकेट, पी फंड अशा 5 सेरीज आहेत ना, LBP BP लक्षात ठेवायचं मी सांगितलं होतं. सो पहिली सेरीज जी आपण बघितली होती ती अल्ट्राव्हायोलेट रिजनसाठी होती, दुसरी सेरीज होती ती विजिबल रिजनसाठी होती आणि ज्या तिसऱ्या 3 होत्या शेवटच्या त्याच्यामध्ये आपण इन्फ्रारेड रिजन कन्सिडर करत होतो. बरोबर. मग जर ही बाल्मर सेरीज असेल तर बाल्मर सेरीज कुठली आहे? सेकंड नंबर ऑफ सेरीज आहे. ओके, सो क्वेश्चन फर्स्ट. सो LBP BP असं लक्षात ठेवा म्हणतात ना. सो L इज फॉर अल्ट्राव्हायोलेट, B फॉर visible and these 3 are for infrared. Okay, so आपल्याला क्वेश्चन असा आहे की बाल्मर सेरीज लाईज इन विच रिजन. सो वी कॅन से दॅट बाल्मर सेरीज लाईज इन विजिबल रिजन. सो ऑप्शन ए इज करेक्ट. ओके, सिंपल थेरॉटिकल क्वेश्चन आहे. बाल्मर कुठली आहे, लेमन कुठली आहे, ब्रॅकेट, पी फंड याचा क्वेश्चनवरती तुम्ही हे आन्सर्स लिहू शकता. सो वी कॅन से दॅट option A is correct, that is visible. Next, which one of the series of hydrogen spectrum in the visible region? बघा मी मुद्दाम हा क्वेश्चन घेतलेला आहे. पहिल्यांदा क्वेश्चन कसा विचारला बघा की बाल्मर सेरीज ही कुठल्या स्पेक्ट्रममध्ये त्याची वेवलेंथ मिळते. बाल्मर सेरीज, मग बाल्मर सेरीज म्हणजे काय आपल्याला माहिती आहे. N ची व्हॅल्यू 2 पुट करायची आणि M ची व्हॅल्यू आहे ती 3 पासून 3, 4, 5 पुट करायची. सो पहिला क्वेश्चन असा होता की बाल्मर सेरीज कुठल्या रिजनमध्ये मिळते आणि आता क्वेश्चन आहे की विजिबल रिजनमध्ये कुठली सेरीज मिळते. म्हणजे जर आपण हाच जर थेरॉटिकल पॉईंट जर व्यवस्थित लक्षात ठेवला तर विजिबलसाठी पुन्हा तोच क्वेश्चन आहे ना
म्हणजे दोन्ही क्वेश्चन्स सेम आहेत, फक्त विचारायची पद्धत ही वेगळी आहे. बघा पहिला क्वेश्चन आहे तो MHTCET 2013ला विचारलेला आहे आणि लगेच दुसऱ्या वर्षी MHTCET 2014ला तोच क्वेश्चन रिव्हर्स म्हणजे रिपीट केला, पण वेगळ्या पद्धतीने रिपीट केला. पहिल्यांदा सांगितलं की बाल्मर कुठल्या लाईनमध्ये आढळते स्पेक्ट्रममध्ये, तर व्हिजिबल. नंतर विचारलं की व्हिजिबल कुठल्या सेरीजसाठी आहे, सो बाल्मर. ओके, सो वी कॅन से दॅट बी ऑप्शन इज करेक्ट फॉर सेकंड क्वेश्चन. सो बाल्मर दॅट इज बी ऑप्शन. हा सेम आहे बघा. सो बाल्मर ही व्हिजिबलमध्ये आढळते आणि व्हिजिबल बाल्मरसाठी असते. सो सेम क्वेश्चन्स आहेत दोन्ही, फक्त बघा रिपीट झालं आहे असं आपण म्हणूया. नेक्स्ट, इन बोर्स theory of hydrogen atom the electron jumps from higher orbit n to lower orbit p. आता आपण हायर ऑर्बिटला m म्हणतो, लोअरला n म्हणतो, पण इथं काय म्हटलंय हायर ऑर्बिट n टू लोअर ऑर्बिट p. द वेवलेंथ विल बी मिनिमम फॉर ट्रान्झिशन. आता फक्त इथं n आणि p चा अल्टरनेटिव्ह बदललेला आहे. ओके, n हा हायर ऑर्बिट म्हणलेला आहे, आपण m घेतो ना जनरली. ओके, तिसरा क्वेश्चन बघा. आपला फॉर्म्युला काय 1/λ इज इक्वल टू r इंटू ब्रॅकेट 1/n² मायनस 1/m². हा आपला फॉर्म्युला आहे. ओके, वेअर n रिप्रेझेंट्स लोअर ऑर्बिट अँड m रिप्रेझेंट्स हायर ऑर्बिट. मग इथं फक्त काय सांगितलं की p ला लोअर ऑर्बिट म्हणा आणि n ला हायर ऑर्बिट म्हणा. म्हणजे हाच फॉर्म्युला असा लिहा, p ला लोअर ऑर्बिट p² आणि n ला हायर ऑर्बिट. काही हरकत नाही, फक्त नोटेशन्स बदला असं सांगितलं ह्या क्वेश्चनमध्ये. ओके, हे झालं फॉर्म्युलायझेशन. आणि विचारलं की वेवलेंथ मिनिमम कुठल्या व्हॅल्यूजसाठी असेल. याच्या रिलेटेड आपण काल एक टेक्स्टबुकमधला क्वेश्चन बघितला होता बघा, की लॉंगेस्ट वेवलेंथसाठी आपण एनची आणि पीची व्हॅल्यू लॉंगेस्ट कन्सिडर केली होती, जास्त घेतलेली होती. मग साहजिकच जर एन आणि पीची व्हॅल्यू जर कमी कन्सिडर केली तर काय होणार आहे, वेवलेंथ पण कमी मिळणार आहे. सो आपण एन इज इक्वल टू 2 आणि पी इज इक्वल टू 1 पुट करा. हा जो एन आहे ना हा 2 पुट करायचा आणि हा जो पी आहे ना तो 1 पुट करायचा. आपल्याला जी काही लॅम्बडा मिळेल ती लॅम्बडा कशी मिळेल, मिनिमम मिळेल. ओके, सो लक्षात ठेवा एन आणि पीच्या व्हॅल्यू जेव्हा कमी असतात तेव्हा आपल्याला वेवलेंथ कमीत कमी मिळते, शॉर्टेस्ट वेवलेंथ मिळते. सो आपण म्हणूया की वेवलेंथ विल बी मिनिमम फॉर द ट्रान्झिशन एन इज इक्वल टू 2 टू पी इज इक्वल टू 1. सो एनची व्हॅल्यू 2 अप्पर आणि लोअर ना, सो डी ऑप्शन असेल याच्यासाठी. बघा क्वेश्चन हवं तर तुम्ही व्हॅल्यूज पुट करून बघू शकता. आता यामध्ये असं पण आहे की चारही ऑप्शन चेक करून बघितले जातात, पण हे फार वेळ जाईल ना याच्यामध्ये. हे ॲक्च्युली असं करावं लागतं कधी कधी. चारही ऑप्शन्सच्या व्हॅल्यूज पुट करून बघायच्या. आता चारही ऑप्शन्समध्ये बघा एनची व्हॅल्यू 5 दिले, 4 दिले किंवा 3, 2, 2, 1 अशा दिलेत ना. सगळ्या व्हॅल्यू आपल्या ह्या फॉर्म्युल्यामध्ये पुट करू शकता तुम्ही आणि लॅम्बडाची व्हॅल्यू फाइंड आउट करू शकता. आणि मग चारहीमध्ये कंपॅरिझन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मिनिमम वेवलेंथ कुठल्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला मिळालेली आहे. जेव्हा पीची आणि एनची व्हॅल्यू किती होत्या, तर जेव्हा एन हायरची हायर ऑर्बिट व्हॅल्यू 2 असेल, लोअर ऑर्बिट 1 असेल, तेव्हा मिळणारी वेवलेंथ ही कशी असेल, शॉर्टेस्ट असेल किंवा मिनिमम असेल असं आपण म्हणूया. सो ऑप्शन डी असेल या क्वेश्चनचा. नेक्स्ट, फोर्थ क्वेश्चन घेऊया. द लिस्ट एनर्जेटिक वेव्ह नंबर इन द पाशन सेरीज इज. लिस्ट एनर्जेटिक वेव्ह नंबर. फोर्थ नंबर क्वेश्चन, वेव्ह नंबर म्हटले बघा, वेव्ह नंबर. व्हॉट इज मीन बाय वेव्ह नंबर, हे असं नोटेशन दाखवतो. फ्रिक्वेन्सी बार म्हणतात. ओके, कारण फ्रिक्वेन्सी आणि लॅम्बडामध्ये रिलेशन कसं असतं, अपोजिट रिलेशन असतं. सो फ्रिक्वेन्सीचा जो अपोजिट आहे तो म्हणजे कोण आहे, लॅम्बडा. सो वेव्ह नंबरला जनरली फ्रिक्वेन्सी बार असं म्हटलं जातं. ओके, सो वेव्ह नंबरची डेफिनेशन कशी असते, 1/λ. सो वेव्ह नंबर इज व्हॉट इज मीन बाय वेव्ह नंबर. सो वेव्ह नंबर इज द रेसिप्रोकल ऑफ द वेवलेंथ. ओके, मग आता आपल्याला सेरीज दिलेली आहे पाशन सेरीज. सो पाशन सेरीजसाठी आपल्याला 1/λ फाइंड करावं लागेल. सो आर इंटू ब्रॅकेट 1/n² मायनस 1/m². बघा, आय एम रायटिंग दिस फॉर पाशन सेरीज. पाशन सेरीजसाठी मी फॉर्म्युला लिहितोय 1/λ इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1/n² मायनस 1/m². पाशन सेरीज म्हणजे बघा लेमन बाल्मर पाशन ब्रॅकेट पी फंड. सो पाशन दिस इज थर्ड सेरीज. सो थर्ड सेरीजसाठी एनची व्हॅल्यू फिक्स 3 राहील
आणि एमची व्हॅल्यू काय राहील 4 राहील. सो लोअर ऑर्बिट व्हॅल्यू 3 असेल, हायर ऑर्बिट व्हॅल्यू 4 असेल. सो ह्या व्हॅल्यू आपण पुट करूया. सो n इज इक्वल टू 3 अँड m इज इक्वल टू 4. सो वी कॅन राईट 1/λ इज इक्वल टू r इंटू ब्रॅकेट. आता ऑप्शन जर बघितले तर आरच्या टर्ममध्ये आन्सर आहे, त्यामुळे हा आर काय पुट करत बसायची गरज नाही. सो 1/3चा स्क्वेअर 9 मायनस 1/4चा स्क्वेअर 16. आता हे फक्त सॉल्व्ह करावं लागेल. आपल्याला विचारले 1/λच, 1/λ इज इक्वल टू क्वेश्चन मार्क, त्यामुळे हे आहे तसंच ठेवूया लेफ्ट साईड. सो हे बघा आर इंटू ब्रॅकेट हे 9 16 144, हे 16 इकडे येईल मायनस 9. सो इट बिकम्स आर देन 16 मायनस 9 दॅट इज 7/144. आता हे फक्त आहे का चेक करायचं. सो 1/λ दॅट इज वेव्ह नंबर इज इक्वल टू 7r/144 ऑप्शन आहे बघा, 7r/144. डी ऑप्शन चेक करा, 7r/144 आहे. सो इट बिकम्स 7r/144. सो डी ऑप्शन इज करेक्ट. बघा हे सेम आहे ना, करू शकतो आपण ॲडजस्टमेंट. फक्त आर इकडे लिहिलं ना 7 इकडे गुणाकारात चालेल ना लिहिलं तर. सो पाशन सेरीसाठी आपल्याला वेव्ह नंबर विचारला होता, पण ॲक्च्युली आपण 1/λच फाइंड केला आणि 1/λ म्हणजेच कोण असतं तर वेव्ह नंबर असतं. ओके. सो व्हॉट इज द युनिट? मीटर इनवर्स. 1/λ आहे ना, सो वेव्ह नंबरचं युनिट काय असेल? मीटर इनवर्स असेल. पण इथं काय युनिट वगैरे लिहायला विचारलेलं नाही. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन घेऊया. λ/a/λ/b इन बाल्मर सेरीज इज. ॲक्च्युअली ते λ/a आणि λ/b म्हणजे λ∝ अँड λ∝ इन बाल्मर सेरीज इज दॅट λ∝/λ∝ इन द बाल्मर सेरीज इज असा क्वेश्चन आहे. λ∝/λ∝. क्वेश्चन नंबर 5. सो λ∝/λ∝ वी हॅव टू फाइंड. ओके. आन्सर्स बघा, रेशो डायरेक्ट येणार आहे आन्सर. सेरीज कुठली आहे? बाल्मर सेरीज आहे, बाल्मर. आता अल्फा आणि बीटाचा अर्थ काय बघा. तुम्हाला मी फर्स्ट लाईन, सेकंड लाईन, थर्ड लाईन, फोर्थ लाईन असं म्हटलं होतं. कुठल्याही सेरीजची सेकंड लाईन दिली असेल तर काय करायचं, फर्स्ट लाईन दिली असेल तर काय करायचं. ओके. तसं आहे हे अल्फा आणि बीटा. अल्फा म्हणजे फर्स्ट लाईन आणि बीटा म्हणजे सेकंड लाईन. तर आता सेरीज कुठली आहे? बाल्मर. मग बाल्मरसाठी एनची व्हॅल्यू फिक्स राहणार आहे सेकंड, आणि यमची व्हॅल्यू मात्र एकदा अल्फा जर असेल तर याच्या पुढचा घ्यायचा, फर्स्ट लाईन म्हणजे तिसरा. सो फॉर हे अल्फा झालं. आता एन इज इक्वल टू 2च ठेवा, पण एम इज इक्वल टू काय करायचं? 4 करायचं. फॉर बीटा करायचं, म्हणजे पुढची लाईन घेतली ना. म्हणजे एकदा एमची व्हॅल्यू 3 करा आणि एकदा एमची व्हॅल्यू 4 करा, तुम्हाला अल्फा आणि बीटा लाईन्स मिळाल्या. थोडक्यात सेरीज तीच आहे, त्यामुळे सेरीज तीच असल्यामुळे आपण एनची व्हॅल्यू काय करतोय? फिक्स ठेवतोय 2. फक्त एमची व्हॅल्यू एकदा 3 घेतली अल्फासाठी आणि एकदा 4 घेतली बीटासाठी. फर्स्ट लाईन सेकंड लाईन म्हटलं तरी चालेल. ही फर्स्ट लाईन आहे आणि ही सेकंड लाईन आहे. ओके. सो नाउ वी हॅव टू फाइंड λ∝/λ∝. सो पहिल्यांदा आपण काय करूया? फॉर्म्युला लिहूया. आपला बेसिक फॉर्म्युला कुठला? हा. ओके. समजा हा मी इथं वापरतोय. तर 1/λ लिहितो मी इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1/α साठी n² किती आहे? 4 मायनस 1/9. सेम 1/λ∝ इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट बीटासाठी 1/4 मायनस 1/16. ओके. सो दीज आर द 2 फॉर्म्युलेज. आता सिंपल हे फॉर्म्युले सॉल्व करायचे. इक्वेशन 1 म्हणा, इक्वेशन 2 म्हणा, इन डिटेल हे सॉल्व करू शकता तुम्ही. आणि ह्यातनं λ∝ बाजूला काढायचा. ओके. सो λ∝ आय थिंक 36/5r येतोय बघा. 36/5r, 36/5r रिव्हर्स केला ना मी. ओके. सिमिलरली λ∝ काढायचा. हा λ∝ सोडवल्यानंतर हे कळतंय बघा. 9 × 4 36, 9 - 4 5 आणि पुन्हा हे रिव्हर्स केलं ना. तसंच λ∝ जरी काढला तरी 16/3r. कसं आलं याचं? 16 LCM घेतला, इथं 4ची गरज आहे. 4 - 3 3r ना. सो आता हे इक्वेशन थर्ड म्हणा, हे इक्वेशन फोर्थ म्हणा आणि दोघांचं डिवायडेशन करा. सो λ∝/λ∝ इज इक्वल टू एक तर r कॅन्सल होईल,
हे 36/5 आणि हे 3 सो 36ला आणि 16ला भाग घालवा 3 5 मग आन्सर शोधा याच्यामध्ये. सो 27/20 हे येते का बघा. सो दिस इज द रेशो. ऑप्शन ए आहे बघा. ओके चेक करा. सो ऑप्शन ए इज 27:20. दिसतो ऑप्शन सगळ्यांना. सो यू कॅन से दॅट ऑप्शन ए इज करेक्ट फॉर दिस क्वेश्चन. नेक्स्ट, for Balmer series the wavelength of first line is 1 lambda and for bracket series the wavelength of first line is 2 lambda. okay, then their ratio is. आता बाल्मर आणि ब्रॅकेट यूज करायचं आहे. बाल्मर आणि ब्रॅकेट. सो पहिल्यांदा मी बाल्मर लिहितो. बाल्मर फर्स्ट लाईन असं म्हणतो मी. ओके, सो बाल्मर फर्स्ट लाईन असेल तर एन ची व्हॅल्यू किती 2 आणि एम ची व्हॅल्यू किती 3. ओके, नेक्स्ट ब्रॅकेट. ओके, सो ब्रॅकेटसाठी एन ची व्हॅल्यू ब्रॅकेट फर्स्ट लाईन आहे ना. ओके, सो ब्रॅकेटसाठी एन ची व्हॅल्यू आहे LBPB हा ब्रॅकेट आहे ना. सो ब्रॅकेट म्हणजे 4 आणि एम ची व्हॅल्यू त्याच्या पुढची पहिली लाईन म्हणजे 5. सो बाल्मरसाठी आपण लिहिलं n = 2 m = 3 आणि ब्रॅकेटसाठी लिहिलं n = 4 आणि m = 5. म्हणजे याच्यामध्ये टास्क काय इम्पॉर्टंट आहे तर टास्क इम्पॉर्टंट अशी आहे की तुम्हाला पहिल्यांदा n आणि m ची व्हॅल्यू फाइंड आउट करणे. ओके, m आणि n ची व्हॅल्यू जर व्यवस्थित फाइंड आउट झाल्या तर मग तुम्हाला पुढचा आन्सर सॉल्व्ह करायला मदत होईल. हे जसं सॉल्व्ह केलेलं आहे सेम याच पद्धतीने हे पण सॉल्व्ह करायचं. मग आपला फॉर्म्युला काय, बेसिक फॉर्म्युला हा 1/λ = r × ब्रॅकेट 1/n² - 1/m². इथं फक्त मग आता n आणि m च्या व्हॅल्यू दिलेलं. सो पहिल्यांदा आपण बाल्मरसाठी लिहूया. सो 1/λb म्हणतो मी याला. ओके, λb फॉर बाल्मर म्हणूया. ओके, नेक्स्ट विच इज इक्वल टू r × ब्रॅकेट 1/n². आता n किती घ्यायचा 4 घ्यायचा n². m किती घ्यायचा 3 म्हणजे 1/9. ओके, सो यू कॅन सॉल्व दिस अँड यू कॅन फाइंड आउट द लॅम्बडा बाल्मर. जमेल आता हे सॉल्व करायला. सो लॅम्बडा बाल्मर याच्यावरून सॉल्व करायला याला काहीतरी मग इक्वेशन नंबर 1 द्या. बघा थोडासा ट्राय करा, सोपा आहे हे LCM वगैरे काढून याचं मल्टिप्लिकेशन सबट्रॅक्शन करून रिव्हर्स करायचं पुन्हा. सो आरच्या टर्ममध्ये काहीतरी आन्सर येईल. नेक्स्ट ब्रॅकेट सेरीजसाठी काय करायचं 1/λ ब्रॅकेट म्हणतो बघा मी, म्हणजे 1/λbr म्हणूया. ओके, सो 1/λbr = किती येणार आहे बघा. सो r × ब्रॅकेट 1/, आता 4 n ची व्हॅल्यू बघा n², 4चा स्क्वेअर घ्यायचा म्हणजे 16. मी डायरेक्ट स्क्वेअर करून लिहितो तिथं -m5 आहे म्हणजे 1/25. सो हे सगळं मग सॉल्व करा आणि तुम्हाला लॅम्बडा ब्रॅकेट मिळेल बघा. इक्वेशन नंबर 2 म्हणूया. झालं. मग सिंपल 2 लाईनच्या आपण 2 वेवलेन्स फाइंड आउट केल्या. आता फक्त त्यांचा काय घ्यायचा आपल्याला रेशो घ्यायचा. सो इन डिटेल जेव्हा तुम्ही रेशो हा सॉल्व कराल तो 0.162 मिळेल का बघा. सो लॅम्बडा बाल्मर अपॉन लॅम्बडा ब्रॅकेट इज इक्वल टू 0.162. सो दिस इज द आन्सर. ओके, सो बी ऑप्शन चेक करा. ज्या ठिकाणी तुम्हाला सॉल्व करायची गरज आहे ते मात्र तुम्ही स्वतः सॉल्व करायचा प्रयत्न करा. सोपं आहे हे, तुम्हाला मी हिंट देतो आहे, तुम्ही फक्त त्याच्यामध्ये सॉल्विंग करायचं आहे. बघा समजले का मी रब करतो आहे आता. सो टोटल 6 क्वेश्चन्स इथपर्यंत झालेले आहेत, अजूनही आहेत. सो प्रत्येक क्वेश्चनचं मी आन्सर लिहिलेला आहे, प्रत्येक क्वेश्चनचं ऑप्शन लिहिलेलं आहे आणि ते कसं आलं याची हिंट तुम्हाला दिलेली आहे. सो हे सगळं व्यवस्थित लिहून घ्या. ओके, नेक्स्ट 7 नंबर क्वेश्चन बघूया चला. So look at the question. The shortest wavelength for Lemon series is 912 Armstrong unit. Lemon series ची shortest wavelength आहे. What will be the longest wavelength in Paschen series? आता पहिली series आहे ती Lemon series आहे. So लॅम्बडा
एल म्हणतो, पण शॉर्टेस्टसाठी आपण मी नोटेशन वापरतो लॅम्बडा एल इन्फिनिटी. ओके, सो ही दिलेली आहे. सो दिस इज गिवन, दॅट इज 912 एंगस्ट्रॉम युनिट. 912 एंगस्ट्रॉम युनिट. ओके, सो look at the question in detail. लेमन सेरीजची शॉर्टेस्ट वेवलेंथ, मग लेमन सेरीजसाठी एन ची व्हॅल्यू आपण किती घेऊया, 1 घेऊया, आणि एम ची व्हॅल्यू इन्फायनाइट घेऊया ना. शॉर्टेस्ट वेवलेंथसाठी नंबर ऑफ ऑर्बिट जास्त असतात तसं आपण बघितलं होतं. व्हॉट विल बी द लॉंगेस्ट वेवलेंथ इन द पाश्चन सेरीज. पाश्चनची वेवलेंथ विचारलेली आहे. सो एल पाश्चन क्वेश्चन मार्क. ओके, सो पहिल्यासाठी फॉर्म्युला कसा लिहायचा बघा, 1 अपॉन लॅम्बडा लेमन शॉर्टेस्ट इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1 अपॉन एन स्क्वेअर म्हणजे 1 अपॉन 1 अँड मायनस हे 1 अपॉन इन्फायनाइट. सो इट बिकम्स, सो 1 अपॉन लॅम्बडा एल इन्फायनाइट इज इक्वल टू आर. सो देअरफॉर लॅम्बडा एल इन्फायनाइट इज इक्वल टू we can write 1 upon r म्हणूया आपण. चालेल. सो वी कॅन से दॅट 1 अपॉन लॅम्बडा इज इक्वल टू आर लिहिलेलं आहे. चालेल, किंवा हे लॅम्बडा मी रिव्हर्स केलं. आता पाश्चनसाठी येऊया. सो पाश्चनसाठी एकतर एनची व्हॅल्यू किती असणार बघा, एल बी पी दॅट इज थर्ड. सो 3 असेल आणि एमची व्हॅल्यू किती असेल, 4 असेल. ओके, आता इथे काही ही शॉर्टेस्ट नाही आहे. ओके, दिस इज नॉट शॉर्टेस्ट, ही लॉंगेस्ट म्हणलेलं ना. सो लॉंगेस्टसाठी ह्या 2 व्हॅल्यूज अवेलेबल असतील. सो आपला फॉर्म्युला काय येईल, 1 अपॉन लॅम्बडा पाश्चन इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1 अपॉन 9 मायनस 1 अपॉन 16. सो हे मग आपल्याला सोडवता येईल आणि ही दिलेली आहे बघा व्हॅल्यू. ओके, आता फक्त ह्यातला हा कसा काढायचा बघा. सो आर इंटू ब्रॅकेट हे आपण काय करूया, 16 इंटू 9 144 करूया. सो 16 मायनस 9 7. सो लॅम्बडा पाश्चन रिव्हर्स करा मग. सो 144 अपॉन 7 आर. दिस इज लॅम्बडा पाश्चन, दिस इज लॅम्बडा लेमन. ओके, आपल्याला फाइंड करायचे लॅम्बडा पाश्चन. सो डिवाइड करूया, याला हे डिवाइड करूया. सो लॅम्बडा पाश्चन अपॉन लॅम्बडा लेमन इन्फायनाइट इज इक्वल टू हे 144 अपॉन 7 आर आणि हे 1 अपॉन आर. ओके, एक तर आर कॅन्सल होईल. सो लॅम्बडा पाश्चन इज इक्वल टू लॅम्बडा एल इन्फिनिटी इंटू 144 अपॉन 7. ओके, सो आता ही तर दिलेली आहे. लॅम्बडा एल इन्फायनाइट 912 याला मल्टिप्लाय करा. सो 144 अपॉन 7 इंटू 912 येणारा आन्सर कशात असेल, एंगस्ट्रॉम युनिट असेल. सो आन्सर इज 18761. ॲप्रॉक्सिमेट आन्सर बघा, लॅम्बडा पाश्चन इज इक्वल टू 18761 एंगस्ट्रॉम युनिट. कसं केलं बघा. सो दिस इज द आन्सर. सो आन्सर इज सी. चेक करा, फॉर्म्युला तोच आहे, फक्त इथं शॉर्टेस्ट वेवलेंथची कन्सेप्ट आली बघा. शॉर्टेस्ट वेवलेंथ मी तुम्हाला सांगितलं होतं की जो हायर ऑर्बिट असतो तो अगदी काय करायचा, सगळ्यात हायर घ्यायचा. मग सगळ्यात हायर म्हणजे किती घेऊया आपण, इन्फायनाइट घेऊया. सो जो यम आपण रिप्रेझेंट करतो यम व्हॅल्यू ती मात्र इन्फायनाइट घ्यायची आणि एनची व्हॅल्यू त्या सेरीजनुसार घ्यायची. प्रत्येक सेरीजसाठी शॉर्टेस्ट वेवलेंथ अवेलेबल आहे, ज्याला आपण सेरीज लिमिट म्हणतो. लेमनसाठी म्हटलं की N1 घ्यायचा, यम इन्फायनाइट घ्यायचा. बाल्मर म्हटलं की N2 घ्यायचा, यम इन्फायनाइट घ्यायचा. अगदीच पीफंड म्हटलं तर N5 घ्यायचा, यम इन्फायनाइट घ्यायचा. म्हणजे शॉर्टेस्ट वेवलेंथचा अर्थ प्रत्येक सेरीजसाठी यमची व्हॅल्यू इन्फायनाइट, फक्त अवेलेबल व्हॅल्यू कोणाची असेल, एनची व्हॅल्यू असेल, डिपेंड्स अपॉन सेरीज. जी सेरीज दिलेली आहे त्याच्यावरनं काय करायचं, एनची व्हॅल्यू डिफाईन करायची. बघा हे व्यवस्थित समजलं का, स्वतः एकदा ट्राय करा. नेक्स्ट पुढचाही बघा, सेम हायड्रोजन स्पेक्ट्रमवरचे सगळे मॅक्सिमम क्वेश्चन्स हे हायड्रोजन स्पेक्ट्रमवरती आहे, सगळे सीईचे क्वेश्चन्स आहेत. इफ ॲन इलेक्ट्रॉन इन हायड्रोजन ॲटम jumps from an orbit of level n is equal to 3 to orbit of level n is equal to 2, emitted radiation has a frequency. So frequency विचारलेली आहे, ब्रॅकेटमध्ये म्हटलं की r is
रीड बार इज कॉन्स्टंट अँड सी इज व्हेलॉसिटी ऑफ लाईट. बघा फॉर्म्युला आपला हा लिहून ठेवूया. हायड्रोजन स्पेक्ट्रमचा हा व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला, बऱ्याचशा न्यूमेरिकल्समध्ये हा फॉर्म्युला येतो आणि याच्यावरचं कॅल्क्युलेशन येते. सो बघा, इफ एन इलेक्ट्रॉन इन हायड्रोजन ॲटम जम्प्स फ्रॉम एन ऑर्बिट ऑफ लेवल n इज इक्वल टू 3 टू लेवल n इज इक्वल टू 2, म्हणजे जो 3 to 2 ट्रान्झिशन आहे बघा, म्हणजे m किती झाला 3 झाला, n किती झाला 2 झाला, सिंपल. आणि या केससाठी मग फ्रिक्वेन्सी फाइंड आउट करायची. आता फ्रिक्वेन्सी आहे का ह्या फॉर्म्युल्यामध्ये, दिसत नाही आहे पण आहे. बघा फ्रिक्वेन्सी आहे का, तर आहे पण दिसत नाही आहे का, तर इथं लॅम्बडा आहे बघा. तर लॅम्बडा आणि फ्रिक्वेन्सीमधलं रिलेशन आपल्याला माहीत आहे, सी इज इक्वल टू न्यू लॅम्बडा. ओके, सो आपल्याला देअर फॉर न्यू किती असणार मग, सी अपॉन लॅम्बडा असणार आहे. चालेल, सिंपल. सो मग आधी आपण 1 अपॉन लॅम्बडा फाइंड आउट करून घेऊया. ओके, सो 1 अपॉन लॅम्बडा इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1 अपॉन n स्क्वेअर, n इज वॉट 2, सो 1 अपॉन 4 वी कॅन राईट, मायनस 1 अपॉन m स्क्वेअर, m इज वॉट 3, सो वी कॅन राईट 1 अपॉन 9. चालेल. सो 1 अपॉन लॅम्बडा इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट, मग हे तुम्ही सॉल्व करू शकता, 9 इंटू 4 36 आणि हे वरती 5 येईल ना, हे 9 इकडं 4 इकडं, हे जमतंय का बघा सगळ्यांना. ओके, सो दिस इज वॉट लॅम्बडा, 1 अपॉन लॅम्बडा. ओके, सो इन्स्टेड ऑफ 1 अपॉन लॅम्बडा और लॅम्बडा इज इक्वल टू काय येईल मग 36 अपॉन 5. आता यातली लॅम्बडाची व्हॅल्यू आपण सी अपॉन फ्रिक्वेन्सी पुट करू शकतो, सी अपॉन फ्रिक्वेन्सी 36 अपॉन 5r. देअरफॉर फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू 5r c अपॉन 36. चालेल का बघूया. येस, 5r c अपॉन 36. डी ऑप्शन चेक करा, डी काय केलं बघा, चेंजेस इथं बघा व्यवस्थित, इथून खाली, म्हणजे आपण थोडक्यात लॅम्बडा फाइंड आउट केला, हे रिलेशन वापर, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. C इज इक्वल टू न्यू लॅम्बडा, न्यू लॅम्बडा, न्यू लॅम्बडा, न्यू लॅम्बडा, C इज इक्वल टू न्यू लॅम्बडा, C इज इक्वल टू न्यू लॅम्बडा. C मीन्स velocity ऑफ लाईट 3 × 10⁸, न्यू मीन्स फ्रिक्वेन्सी अँड लॅम्बडा मीन्स वेवलेंथ. सो C इज इक्वल टू न्यू लॅम्बडा. बघा व्यवस्थित समजलं का. सो सगळे आन्सर व्यवस्थित इन डिटेल लिहून घ्या. आपण C इज इक्वल टू न्यू लॅम्बडाचा फॉर्म्युला यूज केला आणि त्याच्यावरनं काय केलं, फॉर्म्युला व्हॅल्यूज पुट केले आणि फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू काढली. आता जे आन्सर आहे ते हे असं फॉर्म्युलायझेशनमध्ये आलेलं आहे, हे काय न्यूमेरिकलमध्ये विचारलेलं नाही. त्यासाठी आधी ऑप्शनसुद्धा आपण चेक करतो ना. ऑप्शन्समध्ये कॅपिटल R दिसतो, त्यामुळे कॅपिटल R आपण काय केला, ॲज इट इज तिथं ठेवलेला आहे. ओके, नेक्स्ट बघूया. चला नेक्स्ट पुन्हा ही सेम हायड्रोजन स्पेक्ट्रम. क्वेश्चन बघा, इफ ॲन इलेक्ट्रॉन इन ए हायड्रोजन ॲटम जम्प्स फ्रॉम द थर्ड ऑर्बिट टू द सेकंड ऑर्बिट, इट इमिट्स ए फोटॉन ऑफ वेवलेंथ लॅम्बडा. ओके, when it jumps from the fourth orbit to third orbit, the corresponding wavelength of the photon will be. अगदी सिंपल आहे बघा. थर्ड ऑर्बिटमधनं सेकंड ऑर्बिटमध्ये जेव्हा तो ट्रान्झिट करतोय तेव्हा लॅम्बडा फ्रिक्वेन्सी देतोय, तर फोर्थ टू थर्ड असेल तर किती फ्रिक्वेन्सी वेवलेंथ देईल, सेम 2 कंडिशन्स आहेत. ओके, सो 9 क्वेश्चन बघा. पहिल्यांदा एमची व्हॅल्यू लिहितो आपण. पहिली केस बघा, तिसऱ्यातनं दुसऱ्यात, सो थर्ड टू सेकंड, सो लॅम्बडा मिळते वेवलेंथ. दिस इज फर्स्ट कंडिशन. आणि सेकंड कंडिशन बघा, जेव्हा चौथ्यामधून तिसऱ्यामध्ये तेव्हा लॅम्बडा डॅश म्हणूया. आणि तो लॅम्बडा डॅश किती असा क्वेश्चन आहे. मग तो लॅम्बडा डॅश साहजिकच ह्या लॅम्बडाशी कम्पेअर करावा लागेल ना, लॅम्बडाच्या फॉर्ममध्ये काढावं लागेल. सगळे ऑप्शन्स बघा, सगळे लॅम्बडाच्या फॉर्ममध्ये आहेत. म्हणून मी काय म्हटलं की आधी ऑप्शन्स पण चेक करायचे. बघा व्यवस्थित हे समजतंय का, काही शंका असतील तर तशा लिहून ठेवत चला. सो पहिली कंडिशन काय आहे की जेव्हा इलेक्ट्रॉन थर्डमधून सेकंडमध्ये ट्रान्झिट करतोय तेव्हा वेवलेंथ इमिट किती करतोय, लॅम्बडा करतोय. आणि जेव्हा इलेक्ट्रॉन फोर्थमधून थर्डमध्ये ट्रान्झिट करतोय तेव्हा फ्रिक्वेन्सी वेवलेंथ किती इमिट करतोय, क्वेश्चन मार्क. मग आपण त्याला लॅम्बडा डॅश म्हणूया. नोटेशन बदललं पाहिजे ना. सो लॅम्बडा डॅश इज इक्वल टू हाऊ मच लॅम्बडा, हा क्वेश्चन आहे. सो आपल्याला फर्स्ट केससाठी बघा, 1 अपॉन लॅम्बडा इज इक्वल टू R इंटू ब्रॅकेट
1 अपॉन हाच फॉर्म्युला घेऊया आता n स्क्वेअर 4 1 अपॉन m स्क्वेअर 9. सो 1 अपॉन लॅम्बडा इज इक्वल टू r इंटू ब्रॅकेट हे मगाच्यासारखंच येईल. सो लॅम्बडा काढून घेऊया आपण. सो 36 अपॉन 5r म्हणूया. हा झाला आपला लॅम्बडा. जेव्हा n इज इक्वल टू 3 to 2 ट्रान्झिशन असेल तेव्हाची वेवलेंथ किती असेल तर एवढी असेल. किती असेल 36 अपॉन 5r इतके असेल. ओके. आता लॅम्बडा डॅशसाठी लिहूया. सो 1 अपॉन लॅम्बडा डॅश इज इक्वल टू बघा 1 अपॉन लॅम्बडा डॅश इज इक्वल टू r इंटू ब्रॅकेट 1 अपॉन n स्क्वेअर. आता इथे n किती आहे 3 सो 9 मायनस 1 अपॉन 16. सो मगाशी जसं सोडवलं तसंच हे लॅम्बडा डॅश r हे 144 आणि हे 7. सो लॅम्बडा डॅश किती येईल मला सांगा 144 अपॉन 7r. इक्वेशन 2 म्हणूयात आपण. आता सिंपल दोघांचं कंपॅरिझन करायचं. सो काय करूया 2 डिवायडेड बाय 1 करूया. 2 डिवायडेड बाय 1. सो 2 काय आहे लॅम्बडा डॅश 1 काय आहे लॅम्बडा. लेफ्ट साईड दोघांच्या बघा हे आणि हे डिवाइड केलं लेफ्ट साईड. सो राईट साईड डिवाइड करा. सो राईट साईड काय आहे 144 अपॉन 7r डिवायडेड बाय 36 अपॉन 5r. आरला r जाईल. सो 144 अपॉन 7 इंटू 5 अपॉन 36. सो लॅम्बडा डॅश इज इक्वल हा लॅम्बडा पलीड घालवा. आता हे फक्त सॉल्व करावं लागेल. ओके. सो वेन यू विल सॉल्व दिस यू विल गेट 20 अपॉन 7. हे 20 न भाग जातोय बघायला. सो लॅम्बडा डॅश इज इक्वल टू चेक करून बघा एकदा. हे फक्त व्यवस्थित डिवायडेशन करून घ्या तुम्हाला जमेल आन्सर. सो आन्सर इज डी ऑप्शन. येस डी. हे फक्त सॉल्व करा तुम्ही स्वतः. मी जेवढं हिंट देतोय तेवढी हिंट इथं आहेच ती लिहा व्यवस्थित. पण जे तुम्हाला स्वतः सॉल्व करायचं ते मात्र तुम्ही स्वतः सॉल्व करायचा प्रयत्न करा. चलो राईट डाऊन दिस वन. क्वेश्चन नंबर 9. ओके. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. चलो लुक ॲट द क्वेश्चन. द रेडियस ऑफ न्यूक्लियस इज एक थेरोटिकल क्वेश्चन आहे. डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इट्स मास नंबर, इनवर्सली प्रोपोर्शनल टू इट्स ॲटॉमिक वेट, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब रूट ऑफ इट्स मास नंबर अँड नन ऑफ दीज. ओके. सो ॲक्च्युली हा क्वेश्चन काय आहे बघा. सो फॉर्म्युला आहे r इज इक्वल टू r0 a रेस टू 1 अपॉन 3r आहे. ओके. तिथं r0ची व्हॅल्यू 1.2 इंटू 10⁻15 1.2 इंटू 10⁻15. न्यूक्लियस रिलेटेड क्वेश्चन आहे मीटर. सो हा कॉन्स्टंट आहे r0. सो r इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू a रेस टू 1/3 म्हणूया आपण. ओके. म्हणजेच r इज इक्वल टू किंवा r इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू क्यूब रूट ऑफ a अँड वेअर a इज वॉट. a म्हणजे काय असतं तर मास नंबर असतो. a z आपण बघितलं ना न्यूक्लियसमधला. सो a काय असेल तर a इज नथिंग बट द मास नंबर असेल. सो वी कॅन से दॅट रेडियस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब रूट ऑफ इट्स मास नंबर. सो लुक ॲट सी ऑप्शन. सो याचा ऑप्शन असेल सी. हा न्यूक्लियस थोडा हा स्किप पॉईंट्स जे आहेत त्याच्यामधला आहे. पण त्यातले मी काही पॉईंट्स तुम्हाला ते घेतलेले होते ॲटॉमिक नंबर मास नंबर त्याच्या रिलेटेड आहे म्हणून हा घेतलेला. हा विचारलेला एकदा सी ई टीसाठी म्हणून हा कन्सिडर केलेला आहे. ओके. नेक्स्ट घेऊया. चला. द हाफ लाईफ ऑफ ए रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट विच हॅज ओनली 1/32 ऑफ इट्स ओरिजिनल मास लेफ्ट आफ्टर ए लॅप्स ऑफ 60 days इज. आता लॅप्स म्हणजे टाइमच आहे हा. द हाफ लाईफ ऑफ ए रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट विच हॅज ओनली 1/32 ऑफ इट्स ओरिजिनल व्हॅल्यू. आपण ओरिजिनल NT म्हणायचो बघा. NT इज इक्वल टू आपण N0 1/32 एवढा आहे N0. मग आपण NTची व्हॅल्यू 1/32 ऑफ N0 लिहू शकतो. आणि विचारले की ऑफ इट्स ओरिजिनल मास लेफ्ट आफ्टर ए लॅप्स ऑफ 30 days. 30 days हा टाइम दिलेला आहे स्मॉल टी. आणि हाफ लाईफ विचारलेला आहे. सो टी हाफ इज क्वेश्चन मार्क. बघा
सो टी हाफ इज क्वेश्चन मार्क, टी हाफ. तुम्हाला मी काल फॉर्म्युला एक दिला होता बघा, तो फॉर्म्युला देतो. NT अपॉन N0 इज इक्वल टू 1/2 रेस टू n. ओके, 1/2 रेस टू n. आणि हा n किती असतो तर n इज इक्वल टू स्मॉल टी अपॉन कॅपिटल टी. आपण स्मॉल टी इज इक्वल टू NT असं लिहिलं होतं ना. ओके, सो वी कॅन राईट इन्स्टेड ऑफ स्मॉल n स्मॉल टी अपॉन कॅपिटल टी. हे फॉर्म्युलेज आहेत रेडिओ ॲक्टिव्हिटीमधले. ओके, सो आता हा फॉर्म्युला आपल्याला सॉल्व्ह करावा लागेल. बट आपल्याला NT ची व्हॅल्यू किती दिलेली आहे बघा. NT N0 अपॉन 32, N0 अपॉन 32 असं आपण म्हणूया. ओके, N0 तर कॅन्सल होईल. सो 1 अपॉन 32. आता याच्यावरनं NT अपॉन N0 आपण लिहू शकतो 1 अपॉन 32. सो हे सगळं मग याच्यातच पुट करूया. सो 1 अपॉन 32 इज इक्वल टू 1 अपॉन 2 रेस टू स्मॉल n म्हणूया. यालाच मी 1 अपॉन 2 रेस टू 5 करतो, चालेल का. 2चा 5 क्यूब, 5 काय म्हणू आपण त्याला, पॉवर म्हणू. 2ची 5 पॉवर, 2 इंटू 4, 4 एस टू 2, 8, 8 एस टू 2, 16, 16 एस टू 2, 32. सो वी कॅन राईट 2 रेस टू 5 म्हणजे 32 ना. सो ह्याच्याबद्दल हे लिहिलं तर चालेल का बघा. नेक्स्ट हे 1 अपॉन 2 रेस टू n आहे. सो n ची व्हॅल्यू किती मिळाली, n इज इक्वल टू 5 मिळालं. ओके, मग इथं बघा याच्यात टाकूया आपण या फॉर्म्युलामध्ये. ओके, सो स्मॉल टी इज इक्वल टू किंवा कॅपिटल टी इज इक्वल टू स्मॉल टी अपॉन n. मग आता स्मॉल टी दिलेला आहे, किती दिलेला आहे स्मॉल टी, 60 डेज म्हणले ना, 60 डेज. सो 60 अपॉन 5 म्हणूया. सो हा 60 डेजमध्ये आहे ना. सो टी हाफ सुद्धा डेजमध्येच येईल. सो टी हाफ, हे टी हाफ ॲक्च्युली टी हाफ. सो टी हाफ इज इक्वल टू 60 अपॉन 5, 12 days. So answer is 12 days. So look at the question, 12 days. A option आहे का बघा. ओके, सो ए ऑप्शन इज करेक्ट फॉर 11. बघा रेडिओ ॲक्टिव्ह मधला हा क्वेश्चन आहे. आपण जो हाफ लाईफ पिरियडचा जे काही डिस्कशन केलं त्याच्यामध्ये हा एक फॉर्म्युला मी तुम्हाला काल दिला होता, तोही फॉर्म्युला इथं यूज केलेला आहे. शॉर्टकट आहे तो फॉर्म्युला. ओके, सो दिस इज अबाउट क्वेश्चन नंबर 11. नेक्स्ट पुढचा CETचा क्वेश्चन थेरॉटिकलच आहे बघा. आता द डी ब्रॉगली वेवलेंथ लॅम्बडा ऑफ ए पार्टिकल, थेरॉटिकल आहे पण थोडासा विचार करावा लागेल. इज प्रोपोर्शनल टू मास, इज प्रोपोर्शनल टू इम्पल्स, इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू इम्पल्स, इट डज नॉट डिपेंड्स ऑन इम्पल्स. आता इम्पल्स म्हणजे काय असतं, इम्पल्स कधी ऐकलंय का बघा. क्वेश्चन नंबर 12 म्हणतो मी. इम्पल्स लिहूया पहिल्यांदा. इम्पल्स, सो इम्पल्स इज फोर्स इंटू टाइम. इम्पल्स इज नथिंग बट फोर्स इंटू टाइम. सो आता यात बऱ्याच वेळेला इम्पल्स आलेले आहे म्हणून इम्पल्सवरती आपण कॉन्सन्ट्रेट करतो. सो डी ब्रॉगली वेवलेंथ लॅम्बडा, लॅम्बडा किती असतं, H अपॉन P असतं ना. हा ॲक्च्युअलमध्ये लास्ट टॉपिकचा हा क्वेश्चन आहे. ओके, सो या लेक्चरच्या निमित्ताने मी अजून एक सांगेन की तुम्हाला येणारी जी रविवारची टेस्ट आहे त्याच्यासाठी थोडासा लास्टचा टॉपिक ज्याच्यामधला डी ब्रॉगली हायपोथेसिसचा पॉईंट सगळ्यांनी रिवाईज करा. तो याच्याशी कनेक्टेड आहे, त्यामुळे त्याच्यापैकी एखादा क्वेश्चन जर रिलेटेड इकडं आला तर तो तुम्हाला सोडवता येईल. आता कदाचित हे लेक्चर तुम्हाला आज फ्रायडेला तुम्हाला हे लेक्चर मिळतं आहे. सो अजून 2 दिवस आहेत. सो येणाऱ्या टेस्टसाठी तुम्ही जो DNRM आपला टॉपिक झाला, ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर, त्या टॉपिकमधला डी ब्रॉगली हायपोथेसिसचा जो शेवटचा पॉईंट होता तो रिवाईज करा ह्या ॲटॉमिक स्ट्रक्चर टॉपिकसाठी. त्याच्यापैकी थोडंफार रिलेटेड आहे हे डी ब्रॉगली हायपोथेसिस वगैरे, ते कदाचित येऊ शकतं टेस्टला. सो लॅम्बडा इज इक्वल टू H अपॉन P. व्हॉट इज मीन बाय P? P इज नथिंग बट लिनियर मोमेंटम. ओके, अँड दॅट लिनियर मोमेंटम इज नथिंग बट मास इंटू व्हेलॉसिटी. आपण चेंजेस जे फॉर्म्युलेमध्ये करतो ते बरोबर आहेत का बघा. मी H अपॉन P लिहिलं लॅम्बडा म्हणजे, आणि Pच्या ऐवजी काय लिहिलं, मास इंटू व्हेलॉसिटी लिहिलं. नेक्स्ट मी सिन्स ॲक्सेलरेशन इज इक्वल टू व्हेलॉसिटी अपॉन टाइम लिहू, चालेल ना. याच्या आधी आपण बघितलेलं की ॲक्सेलरेशन, व्हेलॉसिटी अँड टाइमचं रिलेशन, ॲक्सेलरेशन इज इक्वल टू व्हेलॉसिटी अपॉन टाइम. सो देअरफॉर मी व्हेलॉसिटी इज इक्वल टू ॲक्सेलरेशन इंटू टाइम लिहू, चालू शकेल.
हीच व्हेलॉसिटी मी इथं पुट करतो. सो लॅम्बडा इज इक्वल टू h/ma/t. चालेल. सो बघा h/ma बद्दल आपण काय लिहूया, फोर्स इंटू टाइम लिहूया, फोर्स लिहूया आणि हा इंटू टाइम. सो लॅम्बडा इज इक्वल टू मी h/इम्पल्स लिहू. चालेल का बघा. सो लॅम्बडा इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू व्हॉट, इम्पल्स. हे शोधावं लागेल आपल्याला ऑप्शन्समध्ये. सो लॅम्बडा इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू द इम्पल्स. बघा बरोबर आहे का. सो वी कॅन से दॅट द सी ऑप्शन. थोडासा सोपा क्वेश्चन आहे, पण अशा पद्धतीनं हा थोडा विचार करावा लागेल. हे वाटतं सोपं, पण त्याची डेप्थ ते प्रॅक्टिस आल्याशिवाय येत नाही. नेक्स्ट पुढचा घेऊया क्वेश्चन. द डी ब्रॉगली वेवलेंथ ऑफ एन इलेक्ट्रॉन इन फोर्थ ऑर्बिट इज. स्मॉल आर म्हणजे काय दिलेलं आहे, रेडियस ऑफ फर्स्ट ऑर्बिट. डी ब्रॉगली वेवलेंथ काढायची म्हणजे लॅम्बडाच काढायचा बघा, लॅम्बडा. ओके, फोर्थ ऑर्बिटसाठी काढायचं आहे. ठीक आहे. आता मी थोडंसं याच्यामध्ये काय करतो बघा, लॅम्बडा इज इक्वल टू आपण काय म्हणूया, h/mv हाच फॉर्म्युला लिहूया. 13 नंबर क्वेश्चन. लॅम्बडा इज इक्वल टू h/mv. आता बघा हा सुद्धा थोडासा इन डिटेल आहे, सोपा आहे पण इन डिटेल लिहावं लागेल. सो लॅम्बडा इज इक्वल टू मी काय केलेलं आहे, h/mv लिहिला, आपला फॉर्म्युला आहे तो. आता मी h ची व्हॅल्यू फाइंड आउट करतो पहिल्यांदा. आता h ची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करतो बघा, कारण आपल्याला ऑप्शन्सकडे जायचं आहे म्हणून. सिन्स L इज इक्वल टू nh/2π. देअरफॉर L म्हणजेच काय असतं, mvr इज इक्वल टू nh/2π. चालेल का बघा. सो L इज इक्वल टू nh/2π. सो mvr इज इक्वल टू, आता फॉर फोर्थ ऑर्बिटसाठी बघूया, म्हणजे n ची व्हॅल्यू किती असेल, 4 असेल. सो mvr4 म्हणतो मी इज इक्वल टू 4h/2π, म्हणजे थोडक्यात ट्वाइस h/π. कोणाची व्हॅल्यू मिळाली मला, mvr4 ची व्हॅल्यू मिळाली. याच्यावर मी h ची व्हॅल्यू काढतो. देअरफॉर h इज इक्वल टू mvr4π/2 करतो मी. चालेल. बघा चेंजेस लक्षात ठेवा. हे झालं मला h ची व्हॅल्यू कशासाठी झाली, फोर्थ ऑर्बिटसाठी. मी नेक्स्ट फॉर r4 किती असेल, r4 16 × r ना, म्हणजे नंबर ऑफ ऑर्बिट्स 1 आणि 4 मधलं रिलेशन आपण लिहिलं. ऑर्बिट रेडियसचं रिलेशन लिहिलं आपण. रेडियस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू n स्क्वेअर म्हणलं होतं ना. सो r4 असेल तर किती येणार आहे, 4चा स्क्वेअर. सो 16r येणार ना पहिल्यापेक्षा, मग 16r1 असं म्हटलं तरी चालेल. पण r1च्या ऐवजी r लिहा म्हणून सांगितलं ना ब्रॅकेटमध्ये, म्हणून मी r4ला किती लिहितो, 16r लिहितो. मग हा r4 मी इथं पुट करतो. सो मला h काय मिळेल सांगा, mv 16r/2 म्हणजेच mv 8r/. मग आता ही h ची व्हॅल्यू मी इथं पुट करतो डायरेक्ट या इक्वेशनमध्ये. सो देअरफॉर लॅम्बडा इज इक्वल टू mv 8r/mv. mv कॅन्सल होईल. सो 8r/. इज द आन्सर. बघा ऑप्शन्स अशा आहेत म्हणून आपण हे सॉल्व करतोय. सो 8πr. सो सी इज द ऑप्शन. काय केलं बघा मी, आपल्याला फाइंड आउट करायचं लॅम्बडा. लॅम्बडाचे तेच रिलेशन्स आहेत बघा. लॅम्बडा इज इक्वल टू h/mv किंवा h/p म्हणतो ना आपण, डी ब्रॉगली हायपोथेसिस. पुन्हा बोर सेकंड पॉस्ट्युलेट घेतला आपण, L इज इक्वल टू nh/2π. मग L च्या ऐवजी mvr लिहितो ना, कारण L इज इक्वल टू pr असतं बघा. p लिनियर मोमेंट आणि रेडियस किंवा डिस्टन्स. सो p म्हणजेच mv असतं ना, म्हणून mvr इज इक्वल टू nh/2π लिहिलं. सो पहिल्या ऑर्बिटसाठी n ची व्हॅल्यू 4 केली. सो mvr च्या ऐवजी r4 नोटेशन वापरलं. इज इक्वल टू 4 हे 2h/π झालं. याच्यावर h ची व्हॅल्यू काढली आणि ह्यातल्या h मध्ये मी r4 च्या ऐवजी 16r पुट केलं. r4 च्या ऐवजी 16r का पुट केलं, कारण आपल्याला माहिती की रेडियस आणि n मधलं रिलेशन, रेडियस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू n स्क्वेअर. मग 4 नंबरची म्हटलं तर किती होईल, पहिल्याच्या 16 पट होईल ना, 4चा वर्ग होईल ना. सो 16r होईल. सो हे मी इथं पुट करून h व्हॅल्यू काढली आणि ही h व्हॅल्यू आपल्या पहिल्या इक्वेशनमध्ये पुट केली. बघा हे असं का केलं, कारण आपल्याला आन्सरकडे पोहोचायचं होतं म्हणून केलं. सो ऑप्शन जर आपण बघितले, चारही ऑप्शन्स 2πr 4πr 8πr आणि 16πr असे ऑप्शन्स आहेत. सो आपल्याला आन्सर काय मिळालं, 8πr किंवा 8r लिहिलं बघा. ओके. सो दीज आर द सम क्वेश्चन्स. ठीक आहे, इथपर्यंत लिहून घ्या सगळे क्वेश्चन्स
आणि त्याचा व्यवस्थित आन्सर. ओके, पुढचा घेऊया. ओके, लुक ॲट द क्वेश्चन. द हाफ लाईफ ऑफ ए रेडिओ सॅम्पल इज 6.93 days. हाफ लाईफ टाईम दिलेला आहे. आफ्टर हाऊ मेनी डेज विल ओनली 1/20 ऑफ द सॅम्पल बी लेफ्ट ओव्हर. हाऊ मेनी डेज टाईम विचारलेला आहे बघा. नेक्स्ट 14 नंबर म्हणूया आपण. टी हाफ दिलेला आहे 6.93 डेज म्हणूया, चालेल. 6.93 days. आफ्टर हाऊ मेनी डेज विल ओनली 1/20. 1/20. सो एन ऑफ टी जो आपण म्हणतो त्याला आपण 1/20 ऑफ n0 म्हटलं तरी चालेल. 1/20 ऑफ n0 म्हटलं तरी चालेल. लॉग ई 20ची व्हॅल्यू दिलेली आहे. लॉग टू द बेस ई 20 दिलेला आहे. सो इट इज 3.0. आपण लॉग टू द बेस ईचं लॉग टू द बेस 10 पण कन्व्हर्जन करत होतो. ओके, 2.3 फॅक्टरनं मल्टिप्लाय करून आपण काल केलेलं होतं कन्व्हर्जन. पण इथं डायरेक्ट लॉग ईची व्हॅल्यू घ्या असं कन्सिडर केलेलं आहे. बघा, लॉग टू द बेस ई आणि लॉग टू द बेस 10 अशा दोन कन्सेप्ट असतात. जनरली तुम्हाला व्हॅल्यू ही गिवन पॉईंट्समध्ये दिलेली असते, पण जर दिली नसेल तर तुम्ही त्याचं कन्व्हर्जन लॉग टू द बेस 10मध्ये करू शकता. ओके, आपण त्याच्या रिलेटेड एक काल 2 एक्झाम्पल बघितले होते बघा, ज्याच्यामध्ये आपण कन्व्हर्जन लॉग टू द बेस ईचं लॉग टू द बेस 10मध्ये केलेलं होतं. ओके, सो दिस इज द कंडिशन अँड वी हॅव टू फाइंड द स्मॉल टी. आपल्याला स्मॉल टी याच्यामधनं फाइंड आउट करायचा आहे. काल आपण फॉर्म्युला लिहिला होता एन ऑफ टी किंवा एन टी इज इक्वल टू n0 e रेस टू मायनस लॅम्बडा टी म्हणून. कालचा फॉर्म्युला बघा, हा रेडिओ ॲक्टिव्ह डीके लॉ आहे आपला. ओके, सो बाय युझिंग रेडिओ ॲक्टिव्ह डीके लॉ वी कॅन राईट द रिलेशन दॅट इज एन ऑफ टी इज इक्वल टू n0 e रेस टू मायनस लॅम्बडा टी. आता याच्यामध्ये हा जो स्मॉल टाइम दिसतोय स्मॉल टी, हा फाइंड करायचा डेजमध्ये. मग जसा टी हाफ दिलेला आपल्याला 6.93 तसाच ठेवलं तरी चालेल. आता लॅम्बडा म्हणजे काय बघा, लॅम्बडा इज व्हॉट, डीके कॉन्स्टंट. काल बघितलंय ना. सो डीके कॉन्स्टंट दिलाय का, लॅम्बडा इज नॉट गिवन, पण टी हाफ इज गिवन. सो आपण काल टी हाफ आणि लॅम्बडामध्ये एक रिलेशन बघितलं होतं बघा. टी हाफ इज इक्वल टू 0.693 लॅम्बडा अपॉन लॅम्बडा. ओके, सो टी हाफ इज इक्वल टू 0.693 अपॉन लॅम्बडा. सो व्हॉट इज लॅम्बडा, 0.693 अपॉन टी हाफ. चालेल, अँड टी हाफ इज गिवन दॅट इज 6.93. सो लॅम्बडाची व्हॅल्यू आपण एवढी लिहूया 0.693 अपॉन 6.93. युनिट काय असतं याला, 1/सेकंड असतं ना, तर आता 1/डेज लिहूया आपण. चालेल का बघा. सो मी त्यात आधी काय करून घेतलं, लॅम्बडा सेपरेट फाइंड आउट करून घेतला. का लॅम्बडा फाइंड आउट करून घेतला, कारण जो आपला रेडिओ ॲक्टिव्ह डीके लॉ आहे त्याच्यामध्ये तो रेडिओ ॲक्टिव्ह डीके कॉन्स्टंट आपण कन्सिडर करतो लॅम्बडा, तो करण्यासाठी आपण इथं फाइंड केला. नेक्स्ट आता लिहूया आपण एन ऑफ टी म्हणजेच काय 1/20 n0 म्हणतो मी इज इक्वल टू n0 e रेस टू मायनस लॅम्बडा टी. n0 तर काय होईल, दोन्ही साईडचा कॅन्सल होईल. सो 1/20 इज इक्वल टू e रेस टू मायनस लॅम्बडा टी घेऊया आपण. चालेल. सो आपण हे थोडंसं पॉझिटिव्ह करून घेऊया, त्यासाठी आपण हे रिव्हर्स करू. सो 20 इज इक्वल टू e रेस टू लॅम्बडा टी. ही स्टेप बघा बऱ्याच वेळेला फॉलो करावी लागते आपल्याला. e रेस टू मायनस लॅम्बडा टी जर खाली गेलं तर e रेस टू प्लस लॅम्बडा टी होतं. तसंच हे 20 खालचं वरती आपण घेऊ शकतो, रिव्हर्स करू शकतो मायनसचं प्लस करण्यासाठी. सो आपल्याला मिळाला आता 20 इज इक्वल टू e रेस टू लॅम्बडा टी टेकिंग लॉग, पण बेस काय e ऑफ बोथ साइड्स. ओके, दोन्ही साईडचा लॉग घेऊया. सो लॉग ऑफ e 20 इज इक्वल टू हे काय होईल, लॅम्बडा टी होईल. आता लॉग ऑफ 20 इथं दिलेलं आहे बघा, टू द बेस e दिलेलं आहे, त्यामुळं याचं कन्व्हर्जन काही टू द बेस 10 मध्ये करायची काही गरज नाही आहे. जर हे दिलं नसतं तर मग आपण काय केलं असतं, कन्व्हर्जन केलं असतं, बट नो नीड टू कन्वर्ट दिस फॉर्म. सो लॉग ऑफ 20, so log of 20 is given, that is suppose 3, which is equal to lambda. Lambda is again we have find 0.693 upon 6.93. This is the value of lambda, and we have this small t. Okay, so we can write all these formulas and we'll get values near about.
सो टी इज इक्वल टू इंटू 3 अपॉन 0.693. बघा हे सोपं आहे. हा पॉईंट मी इकडे घेतो. सो पॉईंट मी डावीकडे घेतला म्हणून 10⁻1 झालं ना. सो इट बिकम्स कॅन्सल. सो आता हे डेजमध्येच ठेवूया. का डेजमध्ये आलं बघा, कारण जो आपण हाफ लाईफ होता तो डेजमध्येच ठेवलेला होता आणि हाफ लाईफवरनं जो लॅम्बडा काढलेला होता तोही कशामध्ये ठेवलेला होता, डेजमध्येच ठेवलेला होता. त्यामुळे आपल्याला जो स्मॉल टी जो मिळालेला आहे तो स्मॉल टी आपण कशामध्ये ठेवूया किंवा कशामध्ये लिहिलेला आहे तर डेजमध्येच लिहिलेला आहे. सो 30 days इज द आन्सर. सो सी ऑप्शन, चेक सी ऑप्शन. ओके, आय होप की हे तुम्हाला क्लिअर झालेलं असेल. सो स्मॉल टी इज नथिंग बट द 30 days. सो स्मॉल टीची व्हॅल्यू विचारलेली आहे. नेक्स्ट पुढचा घेऊया. लुक ॲट द क्वेश्चन. An electron of a stationary hydrogen atom passes from the 5th energy level to the ground energy level. 5व्या एनर्जी लेवलमधनं डायरेक्ट 5व्यामधनं, नॉट 5th एक्साइटेड स्टेट, डायरेक्ट 5वी लेवल आहे त्याच्यामधनं ग्राउंड स्टेटमध्ये एक इलेक्ट्रॉन जम्प करतो किंवा ट्रान्झिट करतो. सो द व्हेलॉसिटी दॅट द ॲटम ॲक्वायर ॲज अ रिझल्ट ऑफ फोटॉन इमिशन विल बी. फोटॉन इमिशन म्हणजे ते डी ब्रॉग्ली हायपोथेसिस यूज करावं लागेल. पण सगळ्यात आधी आपल्याला काय करावं लागेल, लॅम्बडाची व्हॅल्यू फाइंड आउट करावी लागेल. कारण डी ब्रॉग्ली हायपोथेसिसचा फॉर्म्युला पण काय असतो, पी इज इक्वल टू एच अपॉन लॅम्बडा. पण आपण पहिल्यांदा हायड्रोजन स्पेक्ट्रममध्ये लॅम्बडा कसा फाइंड आउट करतो तर 1 अपॉन लॅम्बडा इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1 अपॉन एन स्क्वेअर मायनस 1 अपॉन एम स्क्वेअर अशा पद्धतीनं फाइंड आउट करतो. सो क्वेश्चन नंबर 15. आधी आपला फॉर्म्युला लिहूया. आर इंटू ब्रॅकेट 1 अपॉन एन स्क्वेअर मायनस 1 अपॉन एम स्क्वेअर. सो पहिली आपली टास्क काय असते तर एन आणि एमच्या व्हॅल्यू शोधायच्या. मग आता काय दिलेलं आहे की ट्रान्झिशन दिलेलं आहे 5व्यामधनं ग्राउंड स्टेटला. सो एम हा साहजिक काय झाला 5 झाला. आणि ग्राउंड स्टेट म्हणजे आपण किती घेतो, पहिलेच ऑर्बिट घेतो ना. फर्स्ट एक्साइटेड म्हटलं की एनची व्हॅल्यू 2 होते. बघा ग्राउंडच्या वरचा हा पहिला एक्साइटेड असतो. ओके, मग एमची व्हॅल्यू जर 5 असेल हा तर 4th एक्साइटेड स्टेट झाला. पण इथे एक्साइटेड वापरलेला नाही आहे शब्द. डायरेक्ट म्हटलं की 5व्या लेवलमधनं तो ग्राउंड स्टेटमध्ये जातोय. म्हणजे एम इज इक्वल टू 5 टू एन इज इक्वल टू 1. सो 5 to 1 असं आपण म्हणूया. दिस इज द ट्रान्झिशन ऑफ एन इलेक्ट्रॉन. मग इलेक्ट्रॉन ट्रान्झिट करतो तेव्हा काय करतो तो फोटॉन एनर्जी बाहेर टाकतो ना. मग ती फोटॉन एनर्जी मग लॅम्बडाच्या स्वरूपात आपण फाइंड आउट करूया. आणि हे लॅम्बडा डी ब्रॉग्ली हायपोथेसिसमध्ये पुट करूया. कारण डी ब्रॉग्ली हायपोथेसिस काय सांगतं, लॅम्बडा इज इक्वल टू एच अपॉन पी सांगतं. मग पी इज इक्वल टू मास इंटू वेलॉसिटी. सो जे तुम्हाला ऑप्शन्स दिसत आहेत त्या ऑप्शन्समध्ये बघा सगळे फॉर्म्युलेज आहेत. सो येणार आन्सर आपलं हे फॉर्म्युलेच्या फॉर्ममध्ये असणं अपेक्षित आहे. सो आपण याच्यावर काय करूया, लॅम्बडाची व्हॅल्यू फाइंड आउट करूया. सो 1 अपॉन लॅम्बडा इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1 अपॉन 1 मायनस 1 अपॉन 25. चालेल का बघा. सो इट बिकम्स, इथंच लिहितो मी, आर इंटू ब्रॅकेट मी 25 LCM घेतो. सो इट बिकम्स 24. सो 24 अपॉन 25. सो याच्यावर मी लॅम्बडा काढू. सो लॅम्बडा इज इक्वल टू 25 अपॉन आर 24. आणि हा जो लॅम्बडा आहे तो आपण डी ब्रॉग्ली हायपोथेसिसमध्ये यूज करूया. सो व्हॉट इज डी ब्रॉग्ली हायपोथेसिस, पी इज इक्वल टू एच अपॉन लॅम्बडा. चालेल का, एच अपॉन लॅम्बडा किंवा एम व्ही इज इक्वल टू एच अपॉन लॅम्बडा. मी एम व्ही का केलं बघा, कारण आपल्याला व्हेलॉसिटी फाइंड आउट करायची आहे ना. बघा क्वेश्चन, द व्हेलॉसिटी दॅट द ॲटम ॲक्वायर्स ॲज अ रिझल्ट ऑफ फोटॉन इमिशन विल बी. त्यामुळे मी ह्या पीच्या ऐवजी काय केलं, मास इंटू व्हेलॉसिटी फाइंड केलं. आपल्याला माहिती आहे पी म्हणजे काय, पी इज नथिंग बट द लिनियर मोमेंटम. ओके, सो वी कॅन राईट द फॉर्म्युला फॉर लिनियर मोमेंटम, पी इज इक्वल टू मास इंटू व्हेलॉसिटी. सो एच अपॉन लॅम्बडा. आता बघा हा लॅम्बडा आपल्याला मिळालेला हे आर इंटू आहे बरं का. सो एच अपॉन लॅम्बडाची व्हॅल्यू लिहितो मी 25 अपॉन आर इंटू 24. हे रिव्हर्स करूया आपण. सो एच आर 24 अपॉन 25. दिस इज व्हॅल्यू ऑफ एम व्ही. बघा ही एवढी व्हॅल्यू कशी झाली, एम व्हीची झाली. आता आपल्याला व्हेलॉसिटी पाहिजे. सो व्हेलॉसिटी इज इक्वल टू मास मी इकडे घालवतो. सो 24 एच
R upon 25 m. बघा, so look at the option. So 24 HR 24 HR upon 25 m. ए ऑप्शन चेक करा, ए ऑप्शन. So this question is based upon de Broglie hypothesis as well as hydrogen spectrum. दोन्हीचाही वापर करून आपण हा क्वेश्चन सॉल्व केलेला आहे. राईट डाऊन दिस वन, रब करतो मी. चला पुढचा क्वेश्चन घेऊया. क्वेश्चन नंबर 16 म्हणतो मी. ठीक आहे, हा लास्ट क्वेश्चन घेऊया. ओके, if an alpha particle and deuteron moves with a velocity v and 2v respectively. अल्फा पार्टिकल आणि ड्यूट्रॉन पार्टिकलची वेलोसिटी दिलेली आहे. v अल्फा म्हणतो मी ही v दिलेली आहे आणि v ड्यूट्रॉन ही ट्वाइस v दिलेली आहे. ओके, रिस्पेक्टिवली. सो द रेशो ऑफ देअर डी ब्रॉगली वेवलेंथ विल बी. वेवलेंथचा रेशो काढायचा. सो लॅम्बडा अल्फा अपॉन लॅम्बडा ड्यूट्रॉन इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. बघा, एवढे दोन गिवन पॉईंट्स आहेत आणि याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, डी ब्रॉगली हायपोथेसिस त्यांचा रेशो काढायचा आहे. सो पहिल्यांदा मी लिहितो लॅम्बडा अल्फा इज इक्वल टू एच अपॉन एम व्ही, म्हणजेच एच अपॉन पी आहे ना हे, म्हणजेच मी काय लिहिलं एच अपॉन एम व्ही लिहिलं. ओके, सो हेच मी असं लिहू का, लॅम्बडा अल्फा इज इक्वल टू एच अपॉन, आता बघा हे अल्फासाठी मला लिहायचं आहे. सो एम अल्फा व्ही अल्फा लिहितो मी, चालेल. सो एच अपॉन हे मी असं लिहू का, ट्वाइस ऑफ एम इंटू ट्वाइस ऑफ व्ही. ह्याचा अर्थ काय आहे बघा. सो अल्फा पार्टिकल जे आहेत त्यांचं मास आपण प्रोटॉनशी कंपेअर करूया. सो मास डबल असतं, वेलोसिटी पण काय असते, डबल असते. म्हणून आपण काय लिहू शकतो, हा फॉर्म्युला लिहू शकतो. म्हणजे आपण अल्फा पार्टिकल प्रोटॉनशी कंपेअर करूया ॲज वेल एज ड्यूट्रॉन पार्टिकल पण प्रोटॉनशी कंपेअर करूया. ओके, नेक्स्ट हे झालं लॅम्बडा अल्फा. आता लॅम्बडा ड्यूट्रॉन काढूया. सो एच अपॉन एम ड्यूट्रॉन आणि व्ही ड्यूट्रॉन. ओके, सो लॅम्बडा ड्यूट्रॉन इज इक्वल टू एच अपॉन, आता याचं मास काय, तर काय असं दुप्पट असतं प्रोटॉनपेक्षा बघा ड्यूट्रॉनचं. सो ट्वाइस एम आणि वेलोसिटी तर किती दिलेली आहे, वेलोसिटी ऑलरेडी ट्वाइस व्ही दिलेली आहे. ओके, बघा लक्षात आलं का. सो ह्या दोघांचा आता रेशो दिसायला सेमच दिसतोय ना. बघा एच अपॉन ट्वाइस एम आणि एच अपॉन ट्वाइस एम इंटू ट्वाइस व्ही, आणि हे सुद्धा एच अपॉन ट्वाइस एम इंटू ट्वाइस व्ही. याला इक्वेशन नंबर 2 म्हणतो. आता दोन्ही तर सेम आहेत, मग जर सेम असतील तर काय येईल सांगा. सो लॅम्बडा अल्फा अपॉन लॅम्बडा ड्यूट्रॉन इज इक्वल टू, बघा एच अपॉन हे 4 एम व्ही होईल. सिमिलरली एच अपॉन हे 4 एम व्ही होईल. सो 1:1 आपण लिहू शकतो. सो 1:1. सो वी हॅव सी ऑप्शन. बघा सी ऑप्शनमध्ये आपण हा रेशो सांगू शकतो की 1:1 इतका आहे. सो दिस इज अबाउट द रेशो. बघा समजलं का. सो दिस क्वेश्चन इज अगेन रिलेटेड टू द डी ब्रॉगली हायपोथेसिस. ओके, सो याच्यामध्ये मग जी काय दिलेली कंडिशन होती ती कंडिशन पुट केली आणि त्याच्यावरून आपण काय केलं, फाइंड आउट केलं आणि आपल्याला काय मिळाला, रेशो हा 1:1 मिळाला. ओके, सो थांबूया आपण, आज वेळ झालेला आजचा. आणि हे बरेचसे आज बघा जवळपास आपल्याला 16 क्वेश्चन्स, आता ह्यातले शेवटचे 2 क्वेश्चन्स हे अदर एक्झामचे आहेत, पण याच्या आधीचे जवळपास 11-12 क्वेश्चन्स होते. ते सगळे क्वेश्चन्स आत्तापर्यंत या टॉपिकवरती जे CETला विचारलेले होते त्याचं डिस्कशन आपण केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, आजच्या लेक्चरचं तुमचं टास्क काय असेल तर व्यवस्थित क्वेश्चन आन्सर करणे आणि त्याच्या हिंट्स ज्या आहेत त्या तिथं शॉर्टमध्ये लिहून काढणे. म्हणजे याच्या रिलेटेड काही क्वेश्चन्स आले तर एक वेगळा कॉन्फिडन्स येऊन तुम्ही ते सॉल्व करू शकाल. ओके, सो इथं आपण हा टॉपिक थांबूया, कारण आपण आता पुढच्या ही तुमच्या टेस्टसाठीची तयारी एवढी असेल, या बेसवरती तुम्ही टेस्ट देऊ शकता, येणारी टेस्ट. आणि पुढच्या लेक्चरपासून आपण याच्या पुढचा जो टॉपिक आहे सेमीकंडक्टर रिलेटेड तो टॉपिक संपूया, कारण तो मॅक्सिमम थेरी टॉपिक आहे. फार कमी, ऑलमोस्ट नसतीलच न्यूमेरिकल. लास्ट सिलेबसला तर न्यूमेरिकल्स त्याच्यामध्ये फारसे नव्हते, मॅक्सिमम थेरी होती. सेम असंच यावेळेससुद्धा आहे.
सो तो टॉपिक पुढच्या लेक्चरला बघूया. म्हणजे जवळपास मला वाटतं की आपला जो सेकंड सेक्शनमधला लाईट टॉपिक सोडला तर सगळे टॉपिक्स कवर झालेत असं होईल जो पुढचा टॉपिक आपला झाल्यानंतर. आणि पुढचाही टॉपिक तसा काही फारसा लेंदी नाही आहे, जवळपास एक 4 ते 5 लेक्चरमध्ये तोही संपून जाईल. ओके, हा सुद्धा टॉपिक 4 ते 5 लेक्चरमध्ये संपलेला आहे. त्यामुळे ही 4 ते 5 लेक्चर्स यातले सिलेबस रिड्यूसचे जे पॉईंट्स आहेत ते मी थोडे बाजूला केलेले आहेत, त्याचं डिस्कशन इथं घेतलेलं नाही आहे. त्यामुळे हा टॉपिक लवकर संपलेला आहे. तुमच्या मनात कदाचित हा जर क्वेश्चन असेल की हा टॉपिक लवकर कसा संपला, तर मी सांगेन की बरेचसे पॉईंट्स जवळपास 4 महत्त्वाचे आणि मोठे पॉईंट्स याच्यामधून रिड्यूस झालेले आहेत. त्यामुळे ह्या टॉपिकची लेंथ थोडीशी तुमच्या सिलेबससाठी आता कमी झालेली आहे. त्यामुळे ते पॉईंट्स मी स्किप केलेले, तरीसुद्धा त्यातलं जे काही इम्पॉर्टंट वाटलं त्या डेफिनेशन्स वगैरे केमिस्ट्री रिलेटेड होत्या म्हणून त्या मी घेतल्या. तसंच ॲटॉमिक न्यूक्लियस म्हणा, एनर्जी, हे सगळे पॉईंट्स मग त्याच्यामध्ये आहेत. न्यूक्लिअर फ्युजन, न्यूक्लिअर फ्युशन हे सुद्धा त्या पॉईंट्समध्ये होतं, परंतु ते मी थोडंसं काय केलेलं आहे, निग्लेक्ट केलेलं आहे. ओके, सो आय होप की तुम्हाला हा ॲटॉमिक स्ट्रक्चर ऑफ मॉलिक्युल्स अँड न्यूक्लिआय टॉपिक किंवा स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स अँड न्यूक्लिआय टॉपिक इन डिटेल समजला असेल. याच्यामधल्या काही शंका असतील तर तशा मला तुम्ही त्या व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्ही ते सगळं व्यवस्थित नोट्स प्रिपेअर करा, त्याच्यानुसार हे लिहायचा प्रयत्न करा. ओके, आणि येणारी टेस्ट आहे त्याचा अभ्यास व्यवस्थित करा. हे जेवढं घेतलेलं आहे मी सगळे न्यूमरिकल, CET क्वेश्चन्स, जे काही थेअरी डिस्कस केली ती सगळी थेअरी, याच्या आधीसुद्धा मी बरेचसे CETचे क्वेश्चन डिस्कस केलेले आहेत बोर्स पॉस्ट्युलेट्सवरचे. त्यामुळे हे 16 क्वेश्चन्स आणि ते जवळपास 7 ते 8 क्वेश्चन्स असे जवळपास 20 ते 25 क्वेश्चन्स डिस्कस केलेले आहेत. त्यामुळे या सगळ्यांच्या बेसवरती तुम्हाला टेस्ट देता येईल. ओके, सो आज आपण थांबूया, भेटूया पुढच्या लेक्चरला एका नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत अभ्यास करा आणि काय शंका असतील तर विचारा. थँक्यू सो मच.